उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देणारे जिरा सरबताचे प्रेमिक्स आज आपण बनवणार आहोत। हे जिरा प्रेमिक्स फ्रीज शिवाय खूप दिवस टिकते आणि तुम्हाला जेव्हा जिरा सरबत पिण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही तो 2 मिनिटात लगेच बनवून पिऊ शकता। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। अर्धी वाटी जिरं घेतलेलं आहे मी, 1 वाटी खडी साखर घेतलेली आहे, 5-6 हिरवी वेलच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, 1 चमचा काळी मिरी घेतलेला आहे आणि अर्धा चमचा काळी मिरी घेतलेली आहे। काळी मिरी कमी घ्यायची, जास्त घ्यायची नाही आहे। गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम झालेला आहे। आता आपण जिरे टाकू। उन्हाळ्याच्या दिवसात जिरे खाल्ल्यामुळे शरीराला थंडावा मिळतो आणि जिरे अँटीऑक्सिडंटचे पण काम करतो आणि पोटाच्या समस्याही दूर होतात। आता आपण 1 चमचा घेतलेली बडीशेप। बडीशेपमुळे खाल्लेले अन्न पचायला मदत होते। बडीशेप थंड असल्यामुळे पोटातील उष्णताही शांत होते, रक्त शुद्ध होण्यासही मदत होते। आता आपण काळी मिरीमुळे सरबताला चव छान येते, पण ती गरम असल्यामुळे आपल्याला कमीच घ्यायची आहे। हिरवी वेलची टाकूया, फ्लेवर छान येतो आणि वेलचीचा सुद्धा गुणधर्म थंडच आहे। आता हे छान सुगंध येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे, अजिबात करपवायचं नाहीये। सतत असं हलवून घ्यायचं आहे, सतत असं हलवायचं आहे। एक 2 मिनिटभर छान आपण याला भाजून घ्यायचं आहे। दोन मिनिटं एकदम बारीक गॅसवरती हे सगळे जिन्नस भाजून घेतलेले आहेत। आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि याला आपण थंड करून घेणार आहोत आणि मग मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। आपलं सर्व जिन्नस थंड झालेलं आहे। मी एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, ते छान स्वच्छ आणि कोरडं आहे। हे प्रेमिक्स करण्यासाठी आपल्याला कोरडं भांडंच घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं प्रेमिक्स जास्त दिवस टिकणार आहे। आता आपण हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत। आपलं प्रेमिक्स चांगलं चटपटीत होण्यासाठी 1 चमचा मी चाट मसाला घेतलेला आहे। याऐवजी तुम्ही आमचूर पावडरही घेऊ शकता। 1 चमचा काळं मीठ घेतलेलं आहे। तुमच्याकडे काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठही घेऊ शकता। आता खडी साखर टाकणार आहोत आपण, 1 वाटी घेतलेली आहे। आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत। मिक्सरमध्ये छान फिरून घेतलेलं आहे, छान बारीक पूड झालेली आहे हे। आता आपण एका चाळणीवरती टाकणार आहोत। आता हे आपल्याला असं छान चाळून घ्यायचं आहे। आता आपलं प्रेमिक्स तयार झालेलं आहे, ते आपण आता एका काचेच्या बाटलीमध्ये ठेवणार आहोत। काचेची बाटली एकदम कोरडी आणि छान स्वच्छ हवी आहे। जिरा सरबतचं प्रेमिक्स आपण तयार केलेलं आहे। आता त्यापासून आपण सरबत कसा बनवायचा आहे ते पाहणार आहोत।
1 चमचा मी जिरा प्रेमिक्स घेतलेला आहे। आता यामध्ये आपण थंडगार पाणी टाकणार आहोत। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सोडाही वापरू शकता। लिंबाचा रस टाकणार आहोत आपण। 1 चमचा टाकलेला आहे मी। आता आपण भिजून घेतलेला सब्जाही टाकणार आहोत। तुम्हाला हवं असेल तर टाका, नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता। 1-1.5 चमचा मी इथे सब्जा टाकलेला आहे। दोन 3 बर्फाचे खडे टाकलेले आहेत मी। थोडी पुदिन्याची पानं टाकलेली आहेत मी। छान मिक्स करून घ्यायचं आहे। आपलं जिरा सरबत तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।